जगातील पहिला तरंगता अणुऊर्जा प्रकल्प उभारणारा देश कोणता? रशिया. गोवा राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री प्रमोद सावंत तेथील राज्यपाल आहेत सत्यपाल मलिक. भारतीय लष्कराने डॅश देशाच्या लष्करासोबत युद्धाभ्यास 2018 केला. अमेरिका. जगातील सर्वाधिक मानधन मिळविणारे ॲथलीट यादीत स्थान मिळविणारी एकमेव महिला सेरेना विल्यम्स. 8 मार्च 2019 पासून महिला बचत गटांना ई कॉमर्सची संधी उपलब्ध करून देणारी योजना अस्मिता बाजार योजना. देशातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी तिसऱ्या क्रमांकाची बँक बँक ऑफ बडोदा. देशातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठ्या तिसऱ्या क्रमांकाची बँक ऑफ बडोदाचे विलीनीकरण करण्यात आले ते 1 एप्रिल 2019 रोजी. बँक ऑफ बडोदामध्ये विलीन करण्यात आलेल्या बँका देना आणि विजया बँका. टेनिस ओपन स्पर्धांमध्ये पुरुष एकेरी प्रकारात सर्वाधिक ग्रँड स्लॅम पटकावणारा खेळाडू रॉजर फेडरर, एकूण ग्रँड स्लॅम 20. टेनिस ओपन स्पर्धांमध्ये महिला एकेरी प्रकारात सर्वाधिक ग्रँड स्लॅम पटकावणारा खेळाडू मार्गारेट कोर्ट, एकूण 24 ग्रँड स्लॅम. ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दरवर्षी कोणत्या महिन्यात आयोजित केल्या जातात? जानेवारी. 2019 मध्ये प्रकाशित इंडिया क्राईम 2017 नुसार ज्येष्ठांच्या असुरक्षिततेमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारे राज्य कोणते? महाराष्ट्र. दुसऱ्या क्रमांकावर मध्य प्रदेश आणि तिसरा क्रमांक आहे तमिळनाडूचा. इंडियन फिस्कल फेडरलिझम या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका डॉक्टर वाय व्ही रेड्डी व जी आर रेड्डी. अवकाशात हेरगिरी करणाऱ्या उपग्रहाचा नायनाट करणाऱ्या भारतीय उपग्रह नाशक क्षेपणास्त्राचे नाव काय? ए सॅट, त्याला अँटी सॅटेलाइट असं म्हणतात. नियोजित राष्ट्रीय पोलीस विद्यापीठाची स्थापना कोठे केली जाणार आहे? ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश. दिवंगत अभिनेत्री शैकत कैफी आझमी यांचे आत्मचरित्र याद रहे गुजर. संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे वर्तमान अध्यक्ष जी सतीश रेड्डी. स्ट्रेट फ्रॉम द हर्ट या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका कपिल देव. 8वी जागतिक उद्योजकता परिषद कोठे पार पडली? हैदराबाद. मार्च 2019 मध्ये भारतीय लष्कराने समप्रीती 7 हा युद्धसराव डॅश देशाच्या सैन्यासोबत केला? बांगलादेश. राज्य शासनाचा सर्वोच्च सनदी सेवक मुख्य सचिव. छत्तीसगड राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री भूपेश बघेल, राज्यपाल आहेत अनुसया उईके. आधुनिक धनुष्य तोफेची निर्मिती डॅश कडून करण्यात आली आहे? ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड, जबलपूर. 4 मार्च 2019 रोजी डॅश येथून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वन नेशन वन कार्ड योजनेचा शुभारंभ केला? अहमदाबाद. जागतिक मलेरिया दिन 25 एप्रिल. अस्त्र या क्षेपणास्त्राचे यशस्वी परीक्षण कोणत्या लढाऊ विमानातून करण्यात आले? सुखोई 30 MKI. मुंबई नागपूर द्रुतगती समृद्धी महामार्गास कोणाचे नाव देण्यात आले? बाळासाहेब ठाकरे यांचे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे वर्तमान अध्यक्ष सौरव गांगुली. मे 2019 मध्ये जगातील 5व्या क्रमांकाचे सर्वोच्च शिखर माउंट मकालूवर यशस्वी चढाई करणाऱ्या महाराष्ट्रीयन गिर्यारोहक प्रियंका मोहिते. वी आर डिस्प्लेस्ड या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका
मलाला युसुफझाई. 2018 या वर्षी पार पडलेल्या युवा विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचा विजेता संघ भारत. 12व्या म्हणजे 2019 या वर्षी पार पडलेल्या IPL क्रिकेट स्पर्धेचा विजेता संघ मुंबई इंडियन्स. पहिल्या IPL क्रिकेट स्पर्धेचा विजेता संघ राजस्थान रॉयल्स. आतापर्यंत किती भारतीय महिलांनी मिस वर्ल्ड ही स्पर्धा जिंकली? 6. रीटा फारिया, ऐश्वर्या रॉय, डायना हेडन, युक्ता मुखी, प्रियंका चोप्रा आणि मानुषी छिल्लर. ग्रामीण भागातील गरीब शेतकऱ्यांसाठी स्वस्त आणि संपूर्ण स्वदेशी असे दूध शीतकरण यंत्र तयार करण्यासाठी ब्रिक्स यंग इनोव्हेटर प्राइज हा पुरस्कार डॅश यांना देण्यात आला. रवी प्रकाश. महाराष्ट्राचे विद्यमान उपलोकायुक्त दत्तात्रय पडसलगीकर व डॉक्टर एस के शर्मा. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या इंडिया रँकिंग्स 2019 सर्वसाधारण गटात IIT बॉम्बेला मिळालेले स्थान. 4. हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा ठरतो. गोमाथी मारीमुठू तसेच PU चित्रा हे खेळाडू कोणत्या खेळ प्रकारात खेळतात? धावणे. 2019 अहवालानुसार सबबर्न श्रेणीमध्ये डॅश हे भारतातील सर्वात स्वच्छ रेल्वे स्थानक ठरले. अंधेरी रेल्वे स्थानक. दुसरा क्रमांक विरारचा तर तिसरा आहे नायगावचा. एकात्मिक जल आराखडा तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र. जगातील सर्वाधिक मानधन मिळविणारे ॲथलीट यादीत विराट कोहलीला मिळालेले स्थान. 83. बिहार राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री नितीश कुमार, तेथील राज्यपाल आहेत फगू चौहान. राज्यातील शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढविण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली योजना कोणती? महा ॲग्रीटेक. जागतिक बँकेची स्थापना केव्हा व कोठे करण्यात आलेली आहे? 31 डिसेंबर 1945 रोजी वॉशिंग्टन येथे. जागतिक बँकेचे वर्तमान 13वे अध्यक्ष डॅश आहेत डेव्हिड मालपास. सार्क संघटनेची स्थापना केव्हा व कोठे करण्यात आलेली आहे? 8 डिसेंबर 1985 ढाका येथे. सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? काठमांडू. सार्क संघटनेचे वर्तमान महासचिव अमजद हुसेन सियाल. सार्क संघटनेचे घोषवाक्य बिल्डिंग ब्रिज. वसंतराव नाईक यांच्यानंतर 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे दुसरे मुख्यमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस. डॅश या शीर्षकाखाली भारत आणि श्रीलंका लष्करादरम्यान युद्ध सराव केले जातात? मित्रशक्ती. चंद्रयान 2 मधील रोव्हरला कोणते नाव देण्यात आले होते? प्रज्ञान. 2018 डॅश यांच्या स्मरणार्थ 100 रुपये मूल्याचे स्मारक नाणे प्रसिद्ध करण्यात आले. अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ. उपग्रहनाशक तंत्रज्ञान विकसित करणारा भारत हा 5व्या क्रमांकाचा देश ठरला? 4थ्या क्रमांकाचा. 2019 जपान सरकारने ऑर्डर ऑफ द रायझिंग सन गोल्ड अँड सिल्वर स्टार हा पुरस्कार कोणाला देऊन सन्मानित केले? बाबा कल्याणी, भारत फोर्ज लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक. द टेस्ट ऑफ माय लाईफ या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका युवराज सिंग.
राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळविणारा पहिला खेळाडू विश्वनाथ आनंद। 2019 राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळविणारे खेळाडू बजरंग पुनिया आणि दीपा मलिक। 2018 राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळविणारे खेळाडू विराट कोहली आणि मीराबाई चानू। माय लाईफ माय मिशन या पुस्तकाचे किंवा आत्मचरित्राचे लेखक योग गुरु रामदेव बाबा। भारतातील गुन्हेगारी अहवाल 2019 नुसार देशद्रोहाचे सर्वाधिक गुन्हे नोंदवण्यात आलेला प्रदेश आसाम। आसाम राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री सर्वानंद सोनोवाल, राज्यपाल आहेत जगदीश मुखी। राष्ट्रीय आरोग्य अहवाल 2019 नुसार 2014-16 दरम्यान माता मृत्यूदर डॅशमध्ये सर्वाधिक आढळला आसाममध्ये। आत्तापर्यंत आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन भारतात किती वेळा करण्यात आले? 3 वेळा, नवी दिल्ली, पुणे, भुवनेश्वर। सध्या महाराष्ट्रात निवडून आलेल्या महिला आमदारांची संख्या किती? 24। केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या इंडिया रँकिंग्स 2019 सर्वसाधारण गटात पहिल्या 100 सर्वाधिक संस्था असणारे राज्य तामिळनाडू। रीसॅट म्हणजे रडार इमेजिंग सॅटेलाइट। 2019 प्रकाशित इंडिया क्राईम 2017 देशात सर्वाधिक गुन्हे कोणत्या शहरात घडतात? मुंबई। इंडियन समर या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका जॉन राईट। आसियान म्हणजे असोसिएशन ऑफ साऊथ ईस्ट एशियन नेशन्स। आसियान संघटनेची स्थापना केव्हा व कोठे करण्यात आली? 8 ऑगस्ट 1967 बँकॉक येथे। मेरा इंडिया या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश कोणता? मलेरिया निर्मूलन। स्वच्छ सर्वेक्षण 2019 नुसार कोणते राज्य सर्वोत्कृष्ट स्वच्छता कामगिरी करणारे राज्य ठरले? छत्तीसगड। आसियान संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जकार्ता। युवराज सिंग यांना अर्जुन पुरस्कार डॅश या साली देण्यात आला 2012। लेसन्स लाईफ टॉट मी अनोविंगली या आत्मचरित्राचे लेखक किंवा लेखिका अनुपम खेर। कोकण 2018 या शीर्षकाखाली भारताने कोणत्या देशाच्या नौदलासोबत युद्ध सराव केला? ब्रिटन। फेमिना मिस इंडिया 2019 किताब पटकावणारी सुंदरी सुमन राव। माउंट एव्हरेस्ट सर्वाधिक वेळा सर करण्याचा विक्रम कोणाच्या नावे आहे? कामी रिटा नेपाळची। डिसेंबर 2019 ही माहिती। लोकपाल व लोकायुक्त अधिनियम 2013 अन्वये लोकपाल संस्थेत अध्यक्षासह किती सदस्य असतात? 9। राज्यातील नियोजित इलेक्ट्रॉनिक बस शिवाई। अरुणाचल प्रदेश राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री पेमा खांडू, तेथील राज्यपाल आहेत डॉक्टर BD मिश्रा। पूर्ण बहुमताने सलग दुसऱ्यांदा सत्तेवर आलेले नरेंद्र मोदी हे भारताचे डॅश पंतप्रधान ठरले आहेत, 3रे पंतप्रधान। लडाखमधील प्रमुख सांस्कृतिक लोकनृत्य शोंडोल। युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे वर्तमान मुख्य कार्यकारी अधिकारी पंकज कुमार। युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? नवी दिल्ली।
युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली ती 28 जानेवारी 2009 रोजी. भारतातील गुन्हेगारी अहवाल 2019 नुसार महिलांसाठी सर्वाधिक सुरक्षित प्रदेश लक्षद्वीप. मदरिंग इंडिया या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका सुष्मिता रॉय. दुसरी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन मार्गादरम्यान सुरू करण्यात आली आहे? दिल्ली ते कटारा. 3 ऑक्टोबर 2019 रोजी अमित शहा यांच्या हस्ते या रेल्वेचे उद्घाटन करण्यात आले किंवा सुरू करण्यात आली. सेमी हायस्पीड ट्रेन आहे ही, यालाच अर्ध अतिजलद रेल्वेगाडी असं मराठीत म्हणतात. याचं मूळ नाव ट्रेन 18 असं आहे. तर वंदे भारत एक्सप्रेसची पहिली जी आवृत्ती आहे किंवा पहिली गाडी आहे ती 15 फेब्रुवारी 2019 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. ती दिल्ली ते वाराणसी असा प्रवास करते. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणारे जयपूर हे शहर राजस्थानमधील डॅशवे स्थान ठरले. 4th स्थान. द बेस्ट थिंग अबाउट यू इज यू या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका अनुपम खेर. 2019 या वर्षी एकूण किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देण्यात आला? 19. यामध्ये 5 महिला आहेत. 2019 या वर्षी एकूण किती प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कार देण्यात आले? 6. जगातील सर्वाधिक मानधन मिळविणारे ॲथलीट यादीत विराट कोहलीला मिळालेले स्थान 100. 2014 या वर्षी FICCI तर्फे मोस्ट इन्स्पायरिंग स्पोर्ट्स पर्सन ऑफ द इयर अवॉर्ड हा पुरस्कार मिळविणारा खेळाडू युवराज सिंग. हवेतून हवेत मारा करणारे भारतीय बनावटीचे पहिले क्षेपणास्त्र कोणते? अस्त्र. 20 ते 100 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे या अस्त्राची. हे अस्त्र क्षेपणास्त्र जे आहे ते DRDO द्वारा विकसित करण्यात आले आहे. इंद्रा 2018 हा भूदल सराव भारत रशिया सैन्यादरम्यान कोठे पार पडला? बाबिना. राष्ट्रीय आरोग्य अहवाल 2019 नुसार 2014 ते 2016 दरम्यान माता मृत्यू दर डॅशमध्ये सर्वात कमी आढळला? केरळ. संयुक्त राष्ट्राचा जागतिक हवामान कृती पुरस्कार कोणत्या IT कंपनीला मिळाला? इन्फोसिस. देशातील 25वे उच्च न्यायालय कोणते? आंध्र प्रदेश उच्च न्यायालय. उत्तराखंड राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत. तेथील राज्यपाल आहेत बेबी राणी मौर्या. गिरीश कर्नाड यांच्याबाबत 1982 साली राष्ट्रीय पुरस्कार उमराव जान या चित्रपटासाठी, 2007 साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार, 2011 पद्मभूषण पुरस्कार, तर 2018 या साली हृदयनाथ मंगेशकर जीवन गौरव पुरस्कार देऊन गिरीश कर्नाड यांना गौरविण्यात आले. यांचं अलीकडेच निधन झालं आहे. द कंपनी ऑफ वुमेन या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका खुशवंत सिंग. स्वच्छ सर्वेक्षण 2019 नुसार देशातील अव्वल 100 स्वच्छ शहरांमध्ये महाराष्ट्रातील एकूण किती शहरांचा समावेश होता? 24. उपग्रहनाशक ASATचे सफल परीक्षण कोणत्या उपग्रहाला पाडून करण्यात आले? MicroSat-R. 70व्या प्रजासत्ताक दिनी भारतीय सैन्य दलातील एकूण किती जवानांना शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आले? 308 जवानांना. 70व्या प्रजासत्ताक दिनी डॅश यांना मरणोत्तर अशोक चक्र देऊन सन्मानित करण्यात आले? नझीर अहमद वाणी. 70व्या प्रजासत्ताक दिनी कोणत्या दोन जवानांना कीर्ती चक्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले?
मेजर तुषार गौबा आणि शिपाई विजय कुमार. नोव्हेंबर 2019 मध्ये केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने डॅश पक्ष्यांचा अधिवास संवर्धन राखीव क्षेत्र म्हणून घोषित केले. माळढोक. महात्मा गांधी यांच्या 150व्या जयंतीनिमित्त फिट इंडिया प्लॉग रन चे आयोजन करण्यात आले. याचा मुख्य हेतू जॉगिंग करत रस्त्यावरील कचरा व प्लास्टिक उचलणे. 1990 या पुस्तकाचे लेखक सचिन तेंडुलकर. चांद्रयान 1 चे प्रक्षेपण कोणत्या तारखेला करण्यात आले होते? 22 ऑक्टोबर 2008 रोजी. विश्व मराठी साहित्य परिषदेचे वर्तमान अध्यक्ष निलेश गायकवाड. द किस ऑफ लाईफ या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका इम्रान हाशमी. पहिल्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष गंगाधर पांडतावणे. पहिले विश्व मराठी साहित्य संमेलन केव्हा व कोठे पार पडले? 2009 मध्ये सॅन फ्रान्सिस्को येथे. आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन केव्हापासून केले जात आहे? 1973 पासून. अजय वॉरियर हा संयुक्त लष्करी सराव भारतीय सैन्याने डॅश देशासोबत राजस्थानमधील बिकानेर येथे केला. UK. सातव्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तात्याराव लहाने. बॅड मॅन या आत्मचरित्राचे लेखक गुलशन ग्रोव्हर. उत्तर प्रदेश राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. तेथील राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. सातवे विश्व मराठी साहित्य संमेलन केव्हा व कोठे पार पडले? सप्टेंबर 2017 मध्ये इंडोनेशियातील बाली या शहरात. युनोचे वर्तमान महासचिव अँटोनियो गटेरिस. पोर्तुगालचे आहेत ते. युनोची स्थापना केव्हा व कोठे करण्यात आली? 24 ऑक्टोबर 1945 न्यूयॉर्क येथे. युनोचा 193वा देश कोणता व केव्हा सामील झाला? दक्षिण सुदान 2011 मध्ये. आठव्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष भूषण गोखले. झुंपा लाहिरी यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे नाव काय? इन अदर वर्ड्स. आठवे विश्व मराठी साहित्य संमेलन केव्हा व कोठे पार पडले? सप्टेंबर 2018 संयुक्त अरब अमिरातची राजधानी अबुधाबी येते. नवव्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर गोब देगलूरकर. नववे विश्व मराठी साहित्य संमेलन केव्हा व कोठे पार पडले? 28 ऑगस्ट 2019 रोजी कंबोडियाची राजधानी अंकोर वाट येथे. विधान गाथा या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका हर्षवर्धन पाटील. 2019 मध्ये पार पडलेल्या 69व्या मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेती टोनी अँन सिंग. 2018 मध्ये पार पडलेल्या 68व्या मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेती व्हॅनेसा पोन्स. महाराष्ट्रात 2019च्या निवडणुका कोणत्या तारखेला पार पडल्या? 21 ऑक्टोबर रोजी. देशातील 18वा नियोजित रेल्वे विभाग दक्षिण किनारपट्टी रेल्वे विभाग. याचे मुख्यालय असेल विशाखापट्टणम येथे. 2019च्या पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी तीजनबाई इस्माईल ओमर गुलेह. जिबोतीचे आहेत ते. अनिल कुमार नाईक आणि बाबासाहेब पुरंदरे.
सिक्स मशीन आय डोंट लाईक क्रिकेट आय लव्ह इट या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका ख्रिस गेल. देशातील पहिली उदय एक्सप्रेस पहिल्यांदा कोणत्या दोन मार्गांदरम्यान धावली? कोइंबतूर ते बंगळुरू दरम्यान. राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये नागरिकत्वासंबंधी तरतूद करण्यात आलेली आहे? कलम 5 ते कलम 11 दरम्यान. पृथ्वीच्या पृष्ठापासून सुमारे 1.5 किमी उंचीपर्यंतच्या अंतराला पृथ्वीची निम्नतम कक्षा म्हणतात. 2000 किलोमीटर किंवा 1200 मैल यालाच लो अर्थ ऑर्बिट असं म्हणतात. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या इंडिया रँकिंग्स 2019च्या सर्वसाधारण गटात पहिल्या 100 मध्ये समाविष्ट महाराष्ट्रातील संस्थांची संख्या 12. नियोजित 15वी G20 परिषद डॅश या देशात भरविण्यात येणार आहे. सौदी अरेबिया. स्वच्छ सर्वेक्षण 2019 नुसार अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर असणारी सर्वात स्वच्छ शहरे इंदौर नंबर 1, अंबिकापूर नंबर 2 आणि म्हैसूर नंबर 3. एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक वेगवान 2000 धावा पूर्ण करणारी भारताची पहिली महिला फलंदाज स्मृती मानधना. T20 क्रिकेटमध्ये 2000 धावा पूर्ण करणारी भारताची पहिली महिला फलंदाज मिताली राज. जम्मू काश्मीरच्या स्वतंत्र राज्यघटनेत डॅश कलमे, डॅश भाग व डॅश परिशिष्टे होती. तर जम्मू काश्मीरच्या स्वतंत्र राज्यघटनेत जी की होती त्यामध्ये 158 कलमे, 13 भाग व 7 परिशिष्टे होती. 36व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोणत्या ठिकाणी नियोजित आहे? पणजी. करप्शन क्वाइट इंडिया या पुस्तकाचे लेखक किंवा लेखिका किरण बेदी. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन या पुस्तकाचे लेखक आलोक शुक्ला. 2018 भारतीय लष्कराने कोणत्या देशाच्या लष्करासोबत वज्र प्रहार हा संयुक्त सराव केला? अमेरिका. शांतिनिकेतन येथे शामोली या रवींद्रनाथ टागोर यांच्या वारसा घराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या. कोणती घटनादुरुस्ती सर्वोच्च न्यायालयाने घटना बाह्य ठरविली आहे? 99वी घटनादुरुस्ती राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग. CBHI म्हणजे सेंट्रल ब्युरो ऑफ हेल्थ इंटेलिजन्स म्हणजेच सामान्य स्वास्थ्य सेवा संचालनालय ज्याची स्थापना 1961 करण्यात आली आहे. प्रोजेक्ट 17 अ या प्रकल्पाअंतर्गत बांधण्यात आलेल्या पहिल्या स्टिल्थ फ्रिगेट युद्धनौकेचे नाव काय? INS निलगिरी. इंडिया टुडे गटाकडून सर्वात प्रभावी स्वच्छता सदिच्छा दूत हा पुरस्कार कोणास देण्यात आला? सचिन तेंडुलकर. तेलंगणा राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव. तेथील राज्यपाल आहेत तमिलीसाई सुंदरराजन. या महिला राज्यपाल आहेत ज्या की तेलंगणा राज्यातील पहिल्या महिला म्हणलं तरी हरकत नाही. सोफी विल्मेन्स ह्या डॅश देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. बेल्जियम. UDAI म्हणजेच उदय चा अर्थ उत्कृष्ट डबल डेकर एअर कंडिशनर्ड यात्री. जगातील सर्वाधिक मानधन मिळविणारा ऍथलीट फ्लॉड मेवेदर. रेलेंटलेस अँड ऑटोबायोग्राफी या पुस्तकाचे लेखक यशवंत सिन्हा.
जून 2019 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व प्रकारातून निवृत्ती जाहीर करणारा क्रिकेटर युवराज सिंग। युवराज सिंग यांची टोपणनावे UV, डावखुरा फलंदाज सिक्सर सिंग। जागतिक आरोग्य संघटनेचे उपमहासंचालक पद भूषविणारी पहिली भारतीय व्यक्ती सौम्या स्वामीनाथन। इस्रोची स्थापना केव्हा करण्यात आली? 15 ऑगस्ट 1969। 17व्या लोकसभेमध्ये डॅश महिला उमेदवार निवडून आल्या? 78 महिला। सप्टेंबर 2019 मध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी कोणत्या विमानातून उड्डाण केले? तेजस। मंगळ व गुरु या ग्रहांदरम्यान सापडलेल्या नव्या ग्रहाला आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघटनेने कोणाचे नाव दिले? पंडित जसराज यांचे। भारतातील गुन्हेगारी अहवाल 2019 नुसार महिलांविषयक अत्याचाराच्या गुन्ह्यात पहिल्या 3 क्रमांकावर असणारी राज्ये उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल। डिसेंबर 2019 मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देण्यात आलेली कर्जमाफी ही डॅश क्रमांकाची होती, 9व्या क्रमांकाची। 30 जानेवारी 2018 रोजी भारतातील डॅश या भागाला रामसर स्थळचा दर्जा देण्यात आला, सुंदरबन पाणथळ प्रदेश। भारत आणि मलेशिया यांच्या 2018 मध्ये पार पडलेला संयुक्त लष्करी सराव हरिमाऊ शक्ती। राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचे सहाय्यक किंवा उपसल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दत्ता पडसलगीकर। जगातील सर्वात तरुण फिनलंडचा पंतप्रधान सना मरीन। 26वी जागतिक हवामान बदल परिषद कोठे नियोजित आहे? ग्लासगो। ग्रामीण भागातील मुलींना 5 रुपयांमध्ये सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणारी योजना अस्मिता प्लस। पंकजा मुंडे यांच्या हस्ते याचे शुभारंभ करण्यात आला। तमिळनाडू राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री ए पलानीस्वामी। राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित। द रिपब्लिकन एथिक या पुस्तकाचे लेखक रामनाथ कोविंद। एक्झाम वॉरियर्स या पुस्तकाचे लेखन कोणी केले? नरेंद्र मोदी। राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार डॅश या वर्षापासून दिले जात आहेत? 1992 पासून। महिला बॉक्सर मेरी कोम यांना 2009 या साली डॅश या पुरस्काराने गौरविण्यात आले आहे, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार। मेरी कोम यांना पद्मश्री तसेच पद्मभूषण हे पुरस्कार अनुक्रमे डॅश व डॅश साली देण्यात आले। 2006 साली पद्मश्री तर 2013ला पद्मभूषण। स्वच्छ सर्वेक्षण 2019 नुसार अनुक्रमे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर असणारी सर्वोत्कृष्ट स्वच्छता कामगिरी करणारी राज्ये छत्तीसगड, झारखंड आणि महाराष्ट्र। स्वच्छ सर्वेक्षण या कार्यक्रमाची सुरुवात केव्हापासून करण्यात आली? जानेवारी 2016 पासून। महाराष्ट्र राज्य प्रशासन सेवेतील सर्वोच्च पद कोणते? मुख्य सचिव। भारतीय विज्ञान काँग्रेस परिषदेचे मुख्यालय कोठे आहे? कोलकाता। अमेरिकन चिनूक हेलिकॉप्टरचा प्रमुख उपयोग कोणता? अवजड माल वाहून नेणे। भारतरत्न पुरस्काराचे प्रथम मानकरी सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन, सी व्ही रामन। 2019 मध्ये पार पडलेल्या 68व्या मिस युनिव्हर्स स्पर्धेची विजेती जोजी बिनी टुंझी, दक्षिण आफ्रिका।
2018 पार पडलेल्या 67व्या मिस युनिव्हर्स स्पर्धेची विजेती कॅट्रियोना ग्रे. आत्तापर्यंत मिस युनिव्हर्स स्पर्धा जिंकणाऱ्या भारतीय सुष्मिता सेन आणि लारा दत्ता. जम्मू काश्मीरमधील चेनानी नश्री बोगद्याला कोणाचे नाव देण्यात आले आहे? श्यामा प्रसाद मुखर्जींचे. सौरव गांगुली यांना अर्जुन पुरस्काराने डॅश या साली सन्मानित करण्यात आले 1997. आत्तापर्यंत देशातील एकूण किती शहरांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत करण्यात आला आहे? 3. मुंबई, अहमदाबाद आणि जयपूर. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या इंडिया रँकिंग 2019 सर्वसाधारण गटात पुणे विद्यापीठाला मिळालेले स्थान 17. महाराष्ट्राच्या दृष्टीने हा प्रश्न महत्वाचा. इंडिया इन डिस्ट्रेस या पुस्तकाचे लेखक ममता बॅनर्जी.